सर इकडे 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 सर मध्ये मध्ये सर स्वाती माईक बंद दादा थोडं मागे तर या अरे कॅमेरा पहिली पूर्ण विश्वास आहे की गोव्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा आशीर्वाद घेणार आहे। अरे बूम नीचे करो मरे गोव्यामध्ये सरकार स्थापन करेल हा मला विश्वास आहे। काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना एका हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि काँग्रेस जे आहे ते त्यांना अज्ञात ठरवण्याची तयारी आहे। पहिली गोष्ट तर मला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला बहुमत मिळेल। तरीही जे काही आमच्यासोबत येऊ शकतात अशा सगळ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे आणि मला विश्वास आहे आणि आम्हाला बहुमत मिळालं तरीही काही लोकांना आम्ही सोबत घेणारच आहोत। या सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे। काँग्रेसने आपल्या उमेदवारांना हॉटेलमध्ये ठेवलं आहे आणि यावेळेस डिफेक्शन होणार नाही किंवा ती भीती जी आहे ती समोर माइक नीचे ले थोड़ा। काँग्रेसचा आपल्या उमेदवारांवर विश्वास नाही त्यामुळे त्यांनी सगळ्यांना बंद करून ठेवलंय। पण मला वाटतं की आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही। आमचं सरकार तसंच पक्ष काँग्रेसची बैठक करत होती काल चिदंबरमची त्यांनी बैठक घेतली बोलले ते असं आहे तो एक पक्ष आहे त्यामुळे ते सगळ्यांचीच बैठक करतो त्याच्यामध्ये काही आपण आश्चर्य मानण्याचं कारण नाहीये। कुठलाही जो अशा प्रकारचा पक्ष असतो निवडणुकीच्या काळामध्ये किंवा रिझल्टच्या आधी वेगवेगळ्या शक्यता काय आहेत त्या पडताळून पाहत असतो। पण आयडिओलॉजिकली जर आपण विचार केला तर त्यांच्या सर्वात जवळचं भारतीय जनता पार्टी आहे। जे पुरा विश्वास आहे भारतीय जनता पार्टी इस चुनाव में बहुमत मिलेगा। भारतीय जनता पार्टी सरकार आएगी। हम कई लोगों को साथ में लेंगे जिन लोगों को हम साथ में लेंगे बहुमत के बावजूद भी ऐसे सभी से हमने बातचीत की है और वो सारे लोग हमारे साथ आने को तैयार हैं। सर कांग्रेस की बैठक से आज कांग्रेस ने अपने जितने भी प्रत्याशी हैं उन्हें एक रिजॉर्ट में रखा है और वो कहीं ना कहीं कई नेता वहाँ पर पहुंच रहे हैं और उनका कहना है कि वो जो गलती 2017 में हुई थी वो इस बार वो नहीं करेगी। देखिए मैं बहुत साफ शब्दों में ये कहता हूँ कि कांग्रेस को अपने उम्मीदवारों पर या चुनकर आने विधायकों पर विश्वास नहीं है क्योंकि पार्टी कमजोर है, पार्टी का नेतृत्व भी कमजोर है और इसलिए उनको लगता है कि उनके लोग भाग जाएंगे। लेकिन हमारा ऐसा कोई इरादा नहीं है। हम अपने बलबूते पर और अपने दोस्तों के साथ सरकार को एनजीपी जो है सर एनजीपी का सवाल है एनजीपी का एनजीपी चिदंबरम से आज की बैठक में भी आए हैं उनके सदस्य सुन रहे हैं एनजीपी किसके साथ जाएगी किस वक्त बढ़ेगा। एनजीपी एक स्वतंत्र पार्टी है और ऐसी पार्टी ये किसी के साथ भी चर्चा कर सकती है। चर्चा करने में कोई हर्ष थोड़ी है। लेकिन मेरा अपना मानना यह है कि आइडियोलॉजिकली अगर हम विचार करें या वोटर का हम विचार करें तो नेचुरली बीजेपी और एनजीपी साथ में आना ये बड़ा नेचुरल है।